आज ह्या सगळ्या गोष्टीचं मी नार्वेच्या लोकांना आणि त्या देवळाच्या फॉलोअर्सना मुद्दाम कॉंग्रॅच्युलेट करतो. या खूप त्रास घेतलाय बाब विजय सरदेसाईंनी आणि या कमिटीच्या सगळ्या मेंबरांनी. माझे सगळे जर्नलिस्ट बंधूंना पण मुद्दाम इथं त्यांना मी मुद्दाम हात देतो की आज आमचं बोलणं होत होतं की बाबा टुरिझम, गोव्याचं जे टुरिझम आहे ते हलत चाललं आहे, तिथं नवीन जागा नाही आहे. आज सगळ्यात हे नार्वे गावाला सगळ्यात जर इम्पॉर्टंट कुठची गोष्ट आहे तर हे देऊळच म्हणा. इथं कितीशी देऊळं आहेत. आता जैनांचं इथं देऊळ आहे जे ह्याच्यापेक्षा ओल्ड देऊळ आहे. हे ओव्हरऑल जर टुरिझम जर वाढायची आहे, इथं ओव्हरऑल जर लोकांना जर फायदा व्हायचा आहे, गोव्याच्या लोकांना जर फायदा व्हायला हवा, तर इथं एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे जे गोव्याचं जी हिस्ट्री आहे ती आपण सबंध देशामध्ये सबंध वर्ल्डमध्ये दाखवायला हवी. आणि हे देऊळ जे आहे जे आपल्या महादेवचं सगळ्यात ओल्डेस्ट, वन ऑफ द ओल्डेस्ट टेम्पल, सगळ्या देवळात सबंध देशामध्ये सगळ्यात ओल्डेस्ट देऊळ आहे. ह्याचं आपण भान ठेवायला हवं. आणि त्याचप्रमाणे ह्याच्यावरती जे आता आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट कडनं जे डेव्हलपमेंट होणार ते त्याप्रमाणे व्हायला हवं. त्याचं एकदम चांगले ड्रॉइंग्स केलेले आहेत. तर इथं यायला जो रस्ता आहे तो आता पिळगावहून इथं रस्ता व्हायला हवा, डेव्हलप व्हायला हवा. ओव्हरऑल इथं तुमचं ही सगळी देवळं जी आहेत ती डेव्हलप व्हायला हवी, जेणेकरून ह्या गावच्या लोकांना आणि ह्या गोव्याच्या सगळ्या लोकांना एक प्राऊड फिलिंग यायला हवी की बाबा आपला एक देऊळ, जसं आपण मंगेशीला जातो किंवा बाकीच्या देवळांना जातो त्याचप्रमाणे इथे लोक यायला हवीत आणि याचं डेव्हलपमेंट व्हायला हवं. ऐतिहासिक सण इतल्या खातीर की 350 वर्सां जेन्ना शिवाजी महाराज हांगा येवन एक देऊळ बांदता, आमी अशें सरकारान म्हणिल्लें की 350 वर्सांची एनिवर्सरी जातली तेन्ना आमी हें देऊळ स्टार्ट करतले. आमी बी तशें पळोवपाक गेले जाल्यार 1 वर्स स्लो जाल्लें आहा. पूण जावन पसून हे अनाउन्समेंट आमी ऑपोजिशनानूय आसतना खूब वर्सां आयकत आसले. तातूंत कुलदेव म्हजो आसा, देवाक पांय पडटा, इलेक्शनाचे पयलीं पांय पडटा, जिखून येतकर सरकार जालो म्हणून पांय पडूंक आयलो. तेन्ना एक तकलेन आयलें की हे एक लॉंग पेंडींग इशू आनी हे रिस्टोरेशन हे देवळाचें. रिस्टोरेशन म्हणल्यार चड करून सरकारा कडेन ते भशेन पयशे ना, पूण तातूंत आमी 7.5 कोटी रुपया आर्कायव्ज डिपार्टमेंट ऑलमोस्ट हाजेर मोडटा. सो हे आमी एक आमचो आता शिवशाहिरान म्हणलें की आपूण कितें करूंक शकता तें आपल्यान सांगूंक जाय म्हणून. तें म्हाका जाल्यार अशें दिसलें की आर्कायव्ज डिपार्टमेंट हांवें मागिल्लोच हाजे खातीर. तो म्हाका पयलीं मेळूंक नाशिल्लो. जेन्ना येवन हांगा पांय पडलो आनी तेन्ना सगळ्यांनी सांगलें की बाबा हें उरलां, सरदेसाय म्हणून हें तरी तुवें करचें म्हणून, की आदलें तुवें राखून. पूण तें ताजे खातीर हांवें हो डिपार्टमेंट मागलो. मुख्यमंत्री म्हणालो अरे पयलेच ना कोण तरी आर्कायव्जचो मागता म्हणून, तातूंत कितें आहा काय म्हणून. हें एक आसा. आनी दुसरें म्हणल्यार आमचे वी हॅव द ओल्डस्ट आर्कायव्ज इन द कॉन्टिनंट. गोंयच्यो ज्यो आर्कायव्ज आहात त्यो सगळ्यान पोरण्यो, सगळ्या आमच्या कॉन्टिनंटान, एशियान. सो त्यो डिजिटायज जावच्यो असो एक नेक्स्ट म्हणजे टार्गेट आहा. आर्कायव्ज डिपार्टमेंटान जर हें केलें 2 वर्सां फुडलें जाल्यार आय थिंक आमी पोस्ट लिबरेशनान जें जावंक नाशिल्लें तें आमी करूंक पावतले अशें म्हाका दिसता. हें सगळें जर करतलो जाल्यार एक कितें तरी वेळ असायला पाहिजे. म्हणटानी जें म्हणलें की पिशेंपण तकलेन आसूंक जाय. आमकांय बी दिसता की छत्रपती शिवाजी महाराज म्हणटा तो एक फक्त बरो वॉरियरूच नाशिल्लो, पूण ताणें आमची अस्मिताय जागयली. पयलोच असो वॉरियर जो अस्मिताय जागयता. आज मेरेन आमच्या देशाच्या इतिहासान अस्मिताय जागोवपी मनीस खूब कमी आहात. तातूंत एक व्हडलो पयलो म्हणटा तो शिवाजी महाराज, जाका फक्त देशानूच न्ही, हांव वाचतालो पयर की व्हिएतनामान पसून ताचो पुतळो आहा. व्हिएतनामांत पुतळो कित्या खातीर आहा? कित्याक एक गॅरिला वॉरफेअर म्हणटा तें जें एडॉप्ट करपाचो एक प्रतीक, एक सिंबॉल कसो ते पसून शिवाजी महाराजाक मानतात. आज ही क्षिती जी आपल्यामध्ये आहे ती कुठेतरी हळूहळू लोप पावत आहे.
आणि त्यामुळे 97 वर्ष होऊन सुद्धा बाबासाहेब आदरणीय बाबासाहेब पुरंदरे हे आम्हा सगळ्यांना जागृत करत आहे. हा देश कुठेतरी पैशाची श्रीमंती किंवा इतर श्रीमंतीने मोठा होणार नसून प्रत्येक नागरिकाच्या मनात जेव्हा जेव्हा राष्ट्रभक्तीची तिथी जागेल तेव्हाच हा देश खऱ्या अर्थाने मोठा होईल आणि परत एकदा या जगाच्या गुरुपदी त्याची परत प्रतिष्ठापना होणार आहे. आणि हाच विषय घेऊन बाबासाहेब पुरंदरेजी आदरणीय सगळीकडे ही चिठी पेटवण्याचं काम करत आहे. आज आम्हा सर्वांना त्याचा लाभ झालेला आहे. एक कुठेतरी एक क्षण आपण जर दिला तर त्याच्यापेक्षा भव्य आणि दिव्य इथं ते होऊ जाईल. आणि जी आंतरिक याच्यामध्ये आपली जी आंतरिक जी ताकद आहे ती ताकद आपणच कुठेतरी आपण ती वाढवू शकू असा मला विश्वास आहे. त्यामुळे मी या समितीचे, सरकारचे, पुरातन खाते, गोवा या सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो. नमस्कार. हांव राजाराम कैलास शेट देवकर, देवस्थानचो सेक्रेटरी. आयज सप्तकोटेश्वर देवस्थानाचो एक म्हत्वाचो असो दीस गेलो. म्हत्वाचो ह्या खातीरूच की आमच्या पैकी महाजन विजय सरदेसाई आणि आमच्या देवस्थानच्या प्रयत्नान सप्तकोटेश्वर जे 350 वर्सां पयलीं शिवाजी महाराजान 13 नोव्हेंबर 1668 सालान ताची पायाभरणी केल्ली. आयज 350 वर्सांनी आयज परती तेजी डागडूज, मरम्मत, नूतनीकरण करपाचें काम आर्किओलॉजी आनी पुरातत्व खात्यान केल्लें आसा. आनी हें फाल्यांच्यान सुरू जातलें. आमकां बरें दिसता की शिवाजी महाराजाचें पावल पडून हांगासर तेणी हांगासर तेजी आपले हें केल्लें आसा, पिंडीची पुजा केल्ली आसा, तेणी हें देवूळ बांदलेलें आसा. अशें ह्या नार्वेच्या देवस्थानचे आयज 350 वर्सां जातात आनी 350 वर्सान आज त्या देवळाचो उद्धार जाता.